वेळेच्या खेळीचा अंत होतोय. आल्या आल्या पावली परत जातोय. पहिल्या षटकामध्ये 2 झटके देतो रजाक हा गोलंदाज. तर विराम याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात जाईल योगेश प्रभू. एक बॉल शिल्लक. स्ट्राइक यांच्या दिशेने योगेश. तर नॉन स्ट्राइकला भाऊ ही जोडी मैदानावर गायदेवी संघाची. पंचांचा वाईडचा इशारा येतोय. आणि अवांतर धावण्याची धावसंख्येद्वार धावसंख्या धावफलकावर 5. पुढे चेंडू रजाक्याचा. या ठिकाणी पायचे चौपल जरी झाले होते मात्र एका षटकात तरी धावसंख्या धावफलकावर 5 लागते. तर वैयक्तिक कोट्यातील पुढील संघातर्फे दुसरे षटक टाकण्यासाठी सज्ज होते सिराज. सुरेश चेंडू यावेळी मात्र एक धाव मात्र मिळते. तेवढे सुरक्षित रक्षण कव्हर आणि पॉइंटच्या दरम्यान पाहायला मिळतंय रजाक्याचा. दरम्यान एक चेंडू समाप्त आणि धावसंख्या धावफलकावर 6. लेफ्ट हँड राऊंड विकेट गोलंदाजी यावेळी सिराजची पाहायला मिळते. पुढे उडण्याचा प्रयत्न लांब लांबच्या क्षेत्रात या ठिकाणी मात्र 4 धावा मिळत आहेत आणि या 4 धावांची धावसंख्येत वाढ आणि धावसंख्या धावफलकावर दुहेरी अंकात 10. एकाच चौकारांशी धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या 10. सिराजचा पुढील चेंडू योगेश प्रभू साठी. मोठा फटका काही काळावर जरूर आहे आणि त्या ठिकाणी पंचांचा निर्णय होणं बाकी आहे. 4 धावा आणि 4 धावांची धावसंख्येत वाढ. धावसंख्या पुन्हा एकदा वाढतोय 4 ने. धावसंख्या 14. 2 चेंडूवर 2 सलग चौकार ठोकतोय. पाहूया तिसऱ्या चेंडूवर काय घडतंय काय बिघडतंय.
सुरेश चेंडू यावेळी मात्र कमबॅक दाखवतोय गोलंदाज सिराज. 2 चेंडूंवर 2 चौकार जरी मिळाले पण या चेंडूवर मात्र कमबॅक दाखवतोय. या ठिकाणी मात्र अवांतर 1 धाव मात्र मिळते. धाव संख्या 15. कैशी भरकटलेली गोलंदाजी या दरम्यान पाहायला मिळाली सिराज याची. आणि या ठिकाणी गडी गारत रनआउट रूपात भाऊ तंबूच्या आसपास येईल आणि तिसरा धक्का बसतोय. या धावसंख्येवर धक्का बसतोय तिसरा. तर नवीन फलंदाज मैदानात जाईल मंगेश. चव्हाण संघाचा जर प्रतिनिधी आला असेल तर त्यांना विनंती आहे आपण समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा दंडित करतायत सुरेश चेंडू. निश्चित धावसंख्येत वाढ आणि धावसंख्या धावफलकावर 16. पहिल्या षटकामध्ये फक्त 5 धावा आणि त्यानंतर मात्र सुरेख कमबॅक ते गावदेवी संघाचा. 3 गडी बाद झाले असले तरी काय झालं, धावसंख्या मात्र धावफलकावर लागते ते 16. स्ट्रायकिंगच्या दिशेने योगेश प्रभू 2 चौकाराने शिकवतोय. पुन्हा एकदा मोठा फटका लॉंगॉनच्या क्षेत्रात. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल फैजान याचा. दरम्यान एकच धाव मात्र मिळते आणि धाव संख्या 17. 12 धावा या दरम्यान. चला लवकर खेळा लवकर खेळा. अजून बरेच सामने या दरम्यान व्हायचे आहेत. अंतिम सामना सुद्धा बाकी आहे आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल आणि या क्रीडा स्पर्धेची सांगता होईल. स्वर्गीय धर्मेंद्र मिश्रा उर्फ विक्की मिश्रा याच्या स्मरणार्थ ठेवलेली ही क्रिकेट स्पर्धा. आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. दरम्यान सामना रंगतोय. 4था सामना या दुसऱ्या दिवसातील रंगतोय. गावदेवी वर्सेस रिजवान MSCC. बॉलर नेम खंडा सिद्धार्थ. सर सिद्धार्थ पुढील चेंडू. मोठा फटका यावेळी काही काढावं जरूर. त्या ठिकाणी गोल सुटतो आदिल कडून. दरम्यान एकच धावावर समाधान मानावं लागेल आणि या ठिकाणी झेल मात्र सुटतोय. काहीसा प्रयत्न जरूर झाला होता आणि धाव संख्या धाव फलकावर 18. पुढील चेंडू काही काळ हवेत जरूर आहे. त्या ठिकाणी मंगेशाचा फटका आणि एकच धाव.
हेलो, क्या नाम है तेरा? आशिफ मंचूरियन, जो मेडिकल में भी काम करते हैं, बहुत मेहनत करते हैं सुबह से शाम तक। और ये बहुत ही बुरा संकेत दिखता है गावदेवी टीम पे। आउट होते हुए मंगेश। अरे हेलो, राजेश पाटिल को आवाज देना, स्टेज के इधर आने। राजेश पाटील आता विनंती आहे, आपण स्टेजवर यायचंय. जोर से बोल. दरम्यान चौथ्या गडी तंबूच्या आश्रयाला येतोय मंगेश आणि मंगेश याची जाग घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात जाईल. अल्ताफ, ज्याच्याकडून मोठ्या फटक्यांची अपेक्षा प्रत्येक संघादरम्यान असते. ओम प्रकाश सालियन काहीतरी नाव सालन. ओम प्रकाश आहे त्याचं नाव. महेश शिंदे. तर 3 चेंडूंचा खेळ समाप्त आणि धावसंख्या 19. बॅटिंगवर आहे अल्ताफ. यावेळी मोठा फटका पालालाच लॉंग क्षेत्रात 6 धावा. सुरेख फटका, ज्या फटक्यासाठी ओळखला जातो तो फटका यावेळी मात्र लॉंग ऑफच्या क्षेत्रात. आणि या 6 धावेची धावसंख्येत वाढ. धावसंख्या धावफलकावर 25. सुरेख फटका यावेळी आणि त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण काय दिशा होत आहे महेश शिंदे यांच्याकडून आणि 1 धाव मात्र मिळते. धावसंख्या होते 26 धावा. शेवटचा चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा मात्र मिळेल कव्हर आणि पॉईंटच्या क्षेत्रात चेंडू जातोय. त्या ठिकाणी 1 धाव मात्र मिळते आणि 3 षटका अखेरीस धावसंख्या धावफलकावर 27. या 3ऱ्या षटकात 10 धावा जमवतोय गावदेवी संघ. पाहूया शेवटचं आणि अंतिम षटक 27 धावा. 27 धावा धावफलकावर. यानंतर होणारा सामना असेल चव्हाण बॉयज वर्सेस LCC. दोन्ही संघांना विनंती आहे लवकरात लवकर यायचं आहे टॉससाठी. दरम्यान या ठिकाणी उपस्थित होत आहेत राजेश पाटील, त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. तीन षटकाची अखेरीस धावसंख्या धावफलकावर 27. आता मात्र मोठ्या फटक्यांची अपेक्षा ती पुन्हा एकदा गावदेवी संघाकडून योगेश प्रभू आणि अल्ताफ यांच्याकडून. तर गोलंदाजी मार्कवर 4थं षटक कासिम. पहिला चेंडू यावेळी मात्र पंचदंडित करतात. दोन्ही हात समांतर करून सांगतायत हा अवांतर स्वरूपातली 1 धाव आणि धावसंख्या 28. ओमकार थोडं पाठीमागे यायचंय. ओमकार गोटू यतीन पुढे गाडीचा प्रयत्न लॉंग ऑफच्या क्षेत्रात. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण फैजानाचं एकाच धावेवर समाधान, पण काहीशी फेकी मात्र उशिरा येते आणि 2 धावा या दरम्यान पूर्ण होत आहेत आणि धावसंख्या धावफलकावर 30. कासिमचा पुढील चेंडू स्ट्राईक यांच्या दिशेने.
योगेश पुन्हा एकदा कालचं गटाचं संरक्षण पाहायला मिळत आहे. दरम्यान एक धाव मात्र मिळते आणि सुरेखपैकी यावेळी मात्र सिद्धार्थ याची दरम्यान एका धावेची धावसंख्येत वाढ आणि धावसंख्या धावफलकावर 31. 4 चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक. आता मात्र स्ट्राईक यांच्या दिशेने एका षटकाराशी खेळतोय अल्ताफ. सुरेख फटका खेळण्याचा प्रयत्न, ऑन साइडच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न. ऑन साइड ये होता ऑफ साइड ऑन साइडच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न बोललाय, ऐकायला येत काय तुला? बोल बोल ना बोल बोल अरे तीन बॉल बोल. यावेळी मोठा फटका होता आकाशाच्या पलीकडे आणि 6 धावा या दरम्यान पूर्ण. 6 धावा मिळतात या फटक्यावर. एक वाखडण्याजोगी फलंदाजी या दरम्यान पाहायला मिळाली ती गावदेवी संघाकडून अल्ताफ याची आणि धावसंख्या 38 धावा धावफलकावर. दूसरा दो आया एक आया आणि आता मात्र 2च धावा. डिक्लेअर 2 मध्ये चेंडू जातो. गोशांकी क्षेत्रात चेंडू गेल्यानंतर मात्र 5 ठिकाणी 40 धावा धावफलकावर. पाहूया या चेंडूवर काय होतंय, काय बिघडतंय. क्या कर रहा है स्कोरिंग 3 ओवर 27 40 धावा धावफलकावर लागतात. 1 टू गो शेवटच्या षटकातील. या ठिकाणी वाईट घोषित करतायत. एक अतिरिक्त धाव संघाच्या खात्यात वाढ होते आणि धावसंख्या धावफलकावर 41. अजूनही एक चेंडू शिल्लक. पाहूया या चेंडूवर काय बिघडतंय, काय घडतंय. निर्णायक चेंडू या पहिल्या सत्रातील पाहायला मिळतोय कासिम याचा अल्ताफसाठी. मोठा फटका यावेळी मात्र रनआउटची संधी आणि त्या ठिकाणी रनआउट. 5 बाद झाले ना, 5 विकेट गेले ना, 5 विकेट ना. 5 गडी बाद धावसंख्या धावफलकावर 41. कोण लिहिणार आहे 42 पाहिजे 42 करना. 42 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी. 24 चेंडू आणि 42 धावा. सुरेख फलंदाजी यावेळी पाहायला मिळाली अल्ताफ आणि योगेश प्रभू याचे आणि त्याच्या जोरावर 41 धावा जमवतोय रिजवान एनएसएसी या संघाविरुद्ध खेळताना गावदेवी संघ. 42 धावांची गरज.
तो यहाँ पर मौजूद है कोच रूप भाई, इनका स्वागत करता हूँ। तर यानंतर सामना होईल एलसीसी आणि चव्हाण चव्हाण संघ टॉससाठी या। फलंदाज पाठवा, लवकरात लवकर फलंदाज पाठवा। सभी कार्यकर्ताओं को रिक्वेस्ट है फोटोग्राफी बंद कीजिए, नहीं तो कैमरा जब्त किया जाएगा। आचार संहिता चालू है। नहीं, मैं उस पर शाहिद बात कर रहा था, शाहिद बात कर रहा था। फैजल स्ट्राइकला नाही समजलं कोण आहे फैजल नाही एक शहीद आणि नॉन स्ट्राइकला शाकिब हे नको करू टी9ची मॅच नहीं बात बोला ना उनकी कैमरामैन किधर है जल्दी इसके इधर आइए कैमरामैन को सेल्फी तो स्ट्राइक इनके दिशा में, तो स्ट्राइक पर एक बार दिखते हुए मैदान के ऊपर सईद और शाकिब की जोड़ी एमएससी रिजवान के नाम से जाने जाते हैं ये खिलाड़ी, वही खिलाड़ी यहाँ पर दिखते हुए। तो अंपायर अपने अपनी जगह लेते हुए यहाँ पर तो गेंदबाजी की हाथ से मैदान के ऊपर पहली ओवर लेकर राहुल, तो स्ट्राइक पर है सईद, देखते हैं 48 रन, माफ कीजिए 42 रन कैसे चेस करते हैं। हेलो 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 बोल, आप किधर है? हाँ तो पहले गेंद के ऊपर एक रन मिलता, माफ कीजिए डॉट गेंद। हाँ इसका नाम अच्छी गेंद वहां पर, पहले ही गेंद राहुल द्वारा। अच्छी गेंदबाजी, फिर से एक बार टप्पा गिरने के बाद अंदर की तरफ आई गेंद। तो यहां पर देखो नतीजा आपके सामने, दो गेंद वहां पर डॉट निकालते हुए गेंदबाज राहुल, दोनों ही गेंदबाज गेंद पर बीट कर दिया। फिर से एक बार तैयार होते हुए सईद, फिर से एक बार बढ़िया स्ट्रोक खेलने का प्रयास, बैट का अंदरूनी हिस्सा, गेंद जाती है विकेट कीपर के पास। टोटल 3 गेंद यहां पर खत्म
और स्कोर अभी तक बना ही नहीं है। बेहतरीन शुरुआत यहां पर गांव देवी द्वारा, अच्छी गेंदबाजी यहां पर दिखाई देते हुए। यहां पर देखो काफी देर तक हवा में गेंद, कैच होने का खतरा और बेहतरीन कैच वहां पर एक्स्ट्रा कवर की दिशा में। तो पहले विकेट का पतन होता हुआ 0 रन पर। बारह पांचाल किधर भी हो आप जल्द से जल्द स्टेज के पास आ जाओ। तो नए बल्लेबाज मैदान के ऊपर चलते हुए नानू, ऑलराउंडर परफॉर्मेंस इस मैदान के ऊपर रहता है इनका, वही नानू मैदान के ऊपर चलते हुए। अभी देखते हैं शाकिब का कैसा साथ निभाते हैं। लाजवाब गेंदबाजी यहां पर राहुल द्वारा। अगले गेंद यहां पर देखो फुल टॉस गेंद, जरूर कवर और पॉइंट के क्षेत्र में एक ही रन मिलेगा। तो रनों का खाता खोलता हुआ, रनों का अकाउंट यहां पर ओपन होता हुआ और टोटल स्कोर 1 रन। लाजवाब गेंदबाजी बाय, मानो मेरे दिल में छा चुके हैं राहुल। बेहतरीन स्ट्रोक, सीधे खेल दिया। वहां पर देखो फील्ड करते वीरेन श्रॉफ और थ्रो करते तब तक 1 रन चुराने में कामयाब हो गए दोनों ही बल्लेबाज। टोटल 1 ओवर का खेल खत्म है और रन बनते हैं 2 रन। अभी जीतने के लिए 18 गेंद और 40 रनों की जरूरत। 18 चेंडू आणि 40 धावा। देखते हैं कौन बाजी मार लेता है इस मुकाबले के दौरान। रिजवान एमएससी और बनाम गांव देवी के बीच चलता हुआ मुकाबला। इसके बाद कमेंट्री बॉक्स में बदला होता हुआ मेरे साथ जुड़ते हुए शाहिद भाई, थैंक यू। पहली ओवर में महज 2 रन और 1 विकेट का नुकसान। अब 18 गेंदों पर 40 रनों की जरूरत। दूसरे बॉलर का नाम संकेत, गांव देवी की तरफ से दूसरी ओवर कर रहे संकेत। पहली गेंद बहुत अच्छी, बैट्समैन को कंप्लीटली बीट किया। गेंद सीधे भाऊ के हाथों में। दूसरी गेंद लेके तैयार संकेत, प्रहार करने की कोशिश मगर गेंद सीधा फील्डर राजा के हाथों में और बहुत ही अच्छा थ्रो राजा का, बहुत ही बेहतरीन थ्रो। महज 1 रन और इस 1 रन के साथ कुल स्कोर 3 रन। बैटिंग पे कौन है? और नॉन स्ट्राइक पे अभी जो रन मारा हो साकिब है। स्ट्राइक पे अब आ गए हैं नए बल्लेबाज नानू। संकेत अपनी ओवर की तीसरी गेंद लेके तैयार। मंजिल बहुत दूर है, देखना होगा नानू किस तरह से अपनी बल्लेबाजी की शुरुआत करते हैं। नहीं, बहुत ही अच्छी गेंद संकेत की। गेंद सीधा भाऊ के हाथों में और एक बूंदी गेंद। अपनी ओवर की अगली गेंद लेके तैयार संकेत। बहुत ही अच्छी गेंदबाजी करते हुए, बहुत ही अच्छी गेंदबाजी, जितनी तारीफ करे उतनी कम। इतने विशाल स्कोर के सामने गेंदबाजी कर रहे हैं और पूरी तरह बैकफुट पे डाल दिया है रिजवान एमएससीसी टीम को। बहुत ही बेहतरीन गेंदबाजी संकेत की। 4 गेंदों पे महज 2 रन दिए अब तक। डॉट सिंगल। स्कोर क्या हुआ?